तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आय होप यू ऑल आर डुईंग गुड. सो आज परत आले तुमच्या भेटीला. आज अचानक भयानक फ्रायडे आहे आज, आणि अचानक भयानक प्लॅन झालेला आहे एक शॉर्ट राईडचा. तर आज आपण एक खांडीला चाललो आहोत. तर बघूया आपल्यासाठी काय ठेवलेलं आहे खांडीला. सो चांगलं प्लेस आहे, एक पावसाळ्यात खूप बघण्यासारखं प्लेस आहे. पुण्यापासून एक जवळपास 60-70 किलोमीटरच्या अंतरावर आहे. भेटूया बाईकवर. चलो. रेकॉर्डिंग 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 येस. तर आता आम्ही ओल्ड हायवेवरून राईड घेतलेला आहे आपल्या डेस्टिनेशनकडे, आणि आता अजून आपल्याला एक 30 किलोमीटर अजून जायचं आहे. सो आता खूप पाऊस मिळालेला आहे, आम्हाला भिजलेलो आहोत. आज आपल्यावर रास्ते आहे आणि आपला अजून एक मित्र आहे. तो आज आम्ही तिघजण आलोत राईडला. तर चलो डेस्टिनेशनकडे वळूया. कसं काय गेला खाली आहे? तर आता बघितलं काकांची गाडी रस्ता सोडून खाली गेलेली आहे, तरी पण काका अजून गाडीतच आहेत, गाडी सोडलेली नाही आहे त्यांनी. आणि आता फाटक लागलेलं आहे, आपल्याला ट्रेन क्रॉस होणार आहे. मित्रांनो, इथं भारी एक आपल्याला पूल लागलेला आहे. तर इथे भारी सकाळचं दृश्य दिसते. तर थांबलोत आमच्या 3 बाईक्स. वातावरण तर मित्रांनो, आम्ही एका झाडाखाली इथं आसरा घेतलेला आहे. बघू शकता भयंकर पाऊस सुरू आहे आणि आम्हाला त्याने भिजवून टाकले पूर्णपणे. मोबाइल कैमरे से हमको डर लगता है सर, वो भीग जाता है तो हम वीडियो नहीं निकाल पाते. क्या मजा बाहर मी अजून नाही भिजलो काय भाई. मित्रांनो, हियर वी आर द मेका ऑफ वॉटरफॉल खांडी. आपण आता ऑलमोस्ट खांडीला पोचलो आहे आणि इकडे बघू शकता, आम्ही जिकडे तिकडे डोंगरावर बघतोय तिकडे पूर्ण नुसते धबधबे आणि धबधबेच दिसत आहेत आम्हाला, बाकी काही दिसत नाही आहे. सो आपल्याला आज जायचं आहे लालवाडी वॉटरफॉलला. अजून एक 10 किलोमीटरवर पुढे तो वॉटरफॉल आहे.
आणि रस्ता खूप छान आहे इथला, म्हणजे राईडला खूप मजा येतोय. तर बघूया आपण आता. जगताप जो वॉटरफॉल इथला फेमस आहे, इथं लोक येतात पुण्यातली किंवा मुंबईहून वगैरे. तर तो मागे गेला आहे धबधबा, तो एक प्रायव्हेट धबधबा आहे. आणि आपण जो जाणार आहोत लाडवाडी, तो पण एका प्रॉपर्टीमध्येच येतो. त्याच्या पण जायला आपल्याला काहीतरी कॉस्ट द्यावी लागते. हा एक धबधबा खूप मोठा दिसतो इथे. हो हो, भारी येणार आहे धबधबा. हो. मस्त पडतोय. ॲक्च्युली तिथं जाता पण येईल, बांधावरून वगैरे जावं लागेल. असे खूप सारे धबधबे आहेत मागच्या बाजूला. त्याचा काहीतरी पॉईंट असेल. हा पॉईंट आहे येणारा वाटतं. हां, पाणी येत आहे. तर चला, आपल्याला त्या धबधब्याला जायचं आहे. तो मेन धबधबा आहे आपला. हाही सुंदर धबधबा आहे, पण याला जायचा रस्ता आपल्याला माहीत नाही कुठून असेल. तरी पण येताना आपण इथे सगळे धबधबे कॅप्चर करणार आहोत. इथे जी ब्युटी आहे धबधबे, ते आपण सगळं कॅप्चर करणार आहोत, काहीच ठेवणार नाही. तर मित्रांनो, तर पाऊस पडून गेला आहे आणि वातावरण ह्या गावचं बघू शकत असाल, एकदम तुफान कातील झालेला आहे. कॅमेरा बंद पडला होता म्हणून मी थांबलो. जस्ट पावसाची एक सर येऊन गेलेली आहे आणि वातावरण एकदम तुफान कातील झालेलं आहे. अजून पण पाऊस पडतोय थोडा थोडा, पण आपल्या कॅमेराची खूप भीती आहे राव. काय राव, थांब की जरा यार, शूट तर घेऊ दे आम्हाला. आयुष्यात शूट नाही घ्यायला देत यार हा. पूर्ण डोंगर आहे ना, पूर्ण डोंगर धुक्यामध्ये आहे. भारी वाटतंय. इथे जाताना फोटो काढू आपण. आता नको, जाताना काढू. तर मित्रांनो, आपण इथे पोचलो आहे. तिथून आम्हाला काय मिळालं होतं, ज्या डिटेल्स मिळाले होते, त्या घरापर्यंत पोचायचं होतं, तिथपर्यंत आपण पोचलो आहे. पण आता इथे येऊन समजले की या पॅन्डेमिकमुळे आपल्याला वरती जाता येणार नाही, कारण इथल्या ग्रामस्थांनी हा रस्ता बंद करून ठेवला आहे. सो आम्हाला इथून आमचा मूड ऑफ करून परत जावं लागतं. जस्ट समोर धबधबा आहे आणि फक्त एक 15 मिनटाचा रस्ता आहे, पण नाही जाऊ शकत आपण तिथं. हार्डली जा. सो वी फील टू बॅड. डॅम इट.
जो धबधबा आहे तो लालवाडीचा धबधबा आहे आणि आपल्याला तिथे जायला परमिशन मिळाली नाही कारण पॅन्डेमिकमुळे इथं रेस्ट्रिक्शन्स आहेत. सो आम्ही आता परतीचा मार्ग घेतो आहे बॅक टू पुणे. पण पुढे जर कुठे धबधबा वगैरे चांगला मिळत असेल तर त्याचे कॅप्चर करण्यासाठी थांबू आणि पुढे कुठेतरी जाऊन पोटपूजा करू कारण खूप भूक लागलेली आहे. आता आमचे काही शॉर्ट्स घेऊन झालेले आहेत. इथे पाण्यात खूप मजा करून झालेली आहे आणि ठीक आहे. म्हणजे आजची एक तसं म्हणायला गेला तर एक बाईक राईडच झाली कारण धबधबा तर आपल्याला मिळाला नाही पूर्णपणे जाऊन बघायला. सो बघूया परत कधीतरी जेव्हा हे सगळं पॅन्डेमिक थांबेल, जेव्हा यांचे रेस्ट्रिक्शन उठतील तेव्हा आपण परत ट्राय करू दाखवायचं तुम्हाला. आणि आता परत निघतो आहे आपण परतीच्या प्रवासाला. टिल देन एन्जॉय द व्ह्यू. मित्रांनो आता एक ब्रेक घेतला आहे आपण आणि खूप भूक लागली होती. सो आता मिसळचा प्लॅन झालेला आहे. हॉटेल वटेश्वर आहे तिथं आम्ही थांबलो आहे आणि तुम्ही एकदा मिसळीचं ताट बघा. तुम्हाला ते व्हिडिओतूनच खावंसं वाटेल असं आहे. हां, तर आमची मिसळ खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही घरी निघालो. सगळे थंडीनं कुडकुडलेले. तर टाटा बाय बाय खतम. गेला वेस्ट साईड गेला.